भावाशी दरवर्षी तू मे महिन्यात गावा केलंस ना, या वर्षी मी मुंबई केलंय. पण मला चालून चालून दमलो. तुझी बिल्डिंग काय हा? हे बघ. ही बा देवा महाराजा, काय झालं? भावाशी एवढी मोठी बिल्डिंग 7 माळ्याची आहे. आताच चाळ तोडून बिल्डिंग झाली आहे. पण तुझा घर खायच्या माळ्या? 7व्या माळ्यावर. 7व्या माळ्यावर? अरे मेल्या वरती जाईपर्यंत पायाचे तुकडे पडतील. तू काही टेन्शन घेऊ नकोस, चल माझ्या बरोबर ये. अरे बाबा माझे, या काय भावाशी, या फक्त पिक्चर मध्ये बघले, पहिल्यांदा लिफ्ट मध्ये चढले. भावाशी या काय होता? अरे पहिल्यांदा बसलायस ना तू लिफ्ट मध्ये, म्हणून पोटात गोळा आलाय. या काय झालं? पोहोचलो. चल. हो मेला, चल लवकर. अरे या काय, घरात पाऊल टाकला आणि घर संपला. अरे याच्यापेक्षा आमच्या गावचं लोटो मोठो हा. भावाशी, मुंबईत लोट्या एवढी जागा घ्यायला पण ना कोट्यावधी रुपये मोजावे लागतात. काय सांगतोस? मग भावाशी कंटाळा येलो, काहीतरी खेळूया ना. खेळूया? काय खेळूया? माझ्याकडे कॅरम आहे, चेस आहे, लुडो आहे, सापशिडी आहे, साधे पत्ते आहेत, WWE चे पत्ते आहेत, व्हिडिओ गेम आहे. एवढा सगळा घरात खेळता? हो. मला एवढा सगळा खेळूकच दिवस सरत. भावाशी माका एक सांग, एवढा सगळा खेळून खेळून कंटाळा येलो तर काय करतात? काही नाही, आम्ही मित्राच्या घरी जातो आणि तिकडे जाऊन व्हिडिओ गेम खेळतो. भावाशी हे खेळूचं मैदान खेळायचा? अरे हेच तर मैदान आहे. हे खेळायचं मैदान आहे? हो. अरे पण हैसून तर लोक येतच जातात. हे बघ, मुंबईत खेळत असताना एक नियम, जर आम्ही खेळत असताना लोक आली तर लोकांनी थांबायचं, आणि लोक येत असताना आम्ही खेळत असलो तर आम्ही थांबायचं. कसं आमच्यामध्ये लोकल कोऑर्डिनेशन असतं. आणि तसंही मुंबईत कोण मोठ्याने मारतच नाही. किती? कारण आउट असतं ना. आणि समजा कुणाक तरी बॉल लागलो तर संध्याकाळी फिरून जायचं ना? हो जायचंय, तयार हो. मग मी ना गावसून आणलेली मंडळाची टी शर्ट घालते. हा चांगला आहे. हे असे मंडळाचे टी शर्ट आहेत ना, आम्ही ना दहीहंडीला किंवा क्रिकेटच्या सामन्यालाच घालतो. इतर वेळी जर आम्ही हे टी शर्ट घातलं ना तर लोक आम्हाला म्हणतील, काय रे तुझ्याकडे कपडे नाहीत का घालायला? मग हे आता भावाशी टेन्शन नको घेऊ, माझ्याकडे चेक्सचं शर्ट आहे ते देतो. चेक्स? आणि त्याच्या आतमध्ये घालायला जर्सी. अरे पण हाय उकाडता किती? अरे शर्टच्या आतमध्ये टी शर्ट घालायची सध्या स्टाईल आहे. माका पण स्टाईल करूच्या. अरे काय करतोस? कोंबडा. कोंबडा हेअरस्टाईल. कोंबडा हेअरस्टाईल? स्पाइक. स्पाइक? अरे मुंबईची सध्याची लेटेस्ट आणि फेमस हेअरस्टाईल स्पाइक. स्पाइक? आय लव्ह यू. काय करतोस? लोवेस्ट जीन्स. लोवेस्ट जीन्स म्हणजे? कमरेच्या खाली गुडघ्यापर्यंत जीन्स आली पाहिजे. ही अशी? हा. ओके. लोवेस्ट. आय लव्ह इट. हा. भावाशी पावसाळ्यात हाई सिमेंटचं वास येत असत ना? का? मेल्या इल्यापासून बघतय, माती काही दिसणारच नाही. हा. पण ते मरून दे, ह्या सिमेंट मध्ये सुद्धा फुल उगवतात. काय? ते बघ. मेघा. अरे निकेत. हाय निकेत. हाय मेघा. माका वाटायचा निकेत गावाक येऊन नुसत्या फकांडा मारता, पण हाय तर खरंच पोरींशी बोलता. मेघा, हा माझा भाऊ राहुल. हाय राहुल. हाय, मी राहुल. याचा कोकणातला भाऊ आहे. तू कोकणातला? पण तू कोकणातला वाटत नाहीस. मुंबईचं वाटतो की काय? का ग? अरे मेल्या कोकणी असस ना, मग कोकणी बोल. मी पण कोकणातलीच असय. मी तर वाटच बघित असते कोण कोकणी गावता काय बोलू. निराशा केलंस. भावाशी, ही मुंबई असा हाय दिसता तसा नसता. मग भावाशी, आमची मुंबई कशी वाटली? मुंबई खूप गर्दी असा रे, आणि घाण पण असा, आणि थोडी हाय जागा पण कमी असा. पण भावाशी तरी तुमची मुंबई भारी असा. म्हणजे बघ ना, देशातल्या कानाकोपऱ्यातून गावागावातून लोक हाय येतात. त्या सगळ्यांका ही एकटी मुंबई सामावून घेते, आपलीशी करते, त्यांका चाकरमानी बनवते. मनान माका ही मुंबई आवडता. भावाशी चल येतय.